राष्ट्रवादी कांग्रेस के नेता अनिल देशमुख को बुधवार को जमानत मिली है। इस मामले में राष्ट्रवादी कांग्रेस के विधायक रोहित पवार ने अपनी प्रतिक्रिया व्यक्त की है। जेव्हा अनिल देशमुख साहेब बाहेर येत होते तेव्हा त्यांना स्वागत करण्यासाठी अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, अनेक नेते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांचा एवढा वाढणारा प्रतिसाद बघितल्यानंतर मीडियाचं लक्ष हे दुसरीकडे कसं न्यायचं म्हणून अचानकपणे शिंदे गटाचे जे काही ठराविक नेते त्या ठिकाणी लोकलचे नेते असतील त्यांनी शिवसेनेचा जे अधिकार असणारं ऑफिस आहे तिथं त्यांनी अतिक्रमण केलं आणि एक बातमी निर्माण केली म्हणजे भाजप असेल आणि आता काही प्रमाणात भाजपमुळे एकनाथ शिंदे गटाला सुद्धा एक कुठेतरी त्या ठिकाणी आता सवय लागलेली आहे की अचानकपणे एखादी गोष्ट करायची आणि मीडियाचं लक्ष तिथं विकेंद्रित करून घ्यायचं। जसं की आम्ही लोकांबरोबर अस्मितेच्या बाजूने जेव्हा मुंबईला त्या ठिकाणी एक मोठा आंदोलन आणि मोठा मोर्चा त्या ठिकाणी काढला होता शिंदे गट असेल आणि भाजपने एक छोटी आंदोलनं त्यांच्या भागात त्या ठिकाणी काढले होते त्यांना असं वाटलं की लक्ष हे कुठेतरी विखुरलं जाईल पण तसं काही झालेलं नाही। मीडियाचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि काल सुद्धा तो त्यांचा प्रयत्न होता त्यामुळे एक छोटं मोठं राजकारण सातत्याने त्या ठिकाणी ते करण्याचा प्रयत्न करत असतात।